કેમ છો અમદાવાદ? આ છે ઇન્દ્રજીત ભાઈ અને હું છું તમારી સાવની બેન. आणि आम्ही आहोत अहमदाबादमध्ये. इथे संक्रांतीचा माहोल आहे, सगळे पतंग उडवतात आणि आपण इथे कशासाठी आलोय? आम्ही सगळीकडे कशासाठी जातो? खाण्यासाठी. इथे खायला चाललोय. आम्ही शाणे मुलं सगळे खाणार आहोत कारण आम्हाला या व्हाईट बंड्यांवरती काही सांडवायचं नाहीये. सो या जम्मू जासू जम्मू जासू. हॅलो. आजच्या एपिसोडमध्ये जलेबी फाफडा, उंदियो, भाकरी, पिझ्झा, मोहनथाल, गुजराती खाकरा आणि स्पेशल गुजराती थाळी ट्राय करणार आहोत आम्ही. सो बाका तयार राहायचो તમે. सकाळच्या नाश्त्यासाठी आम्ही आलो चंद्रविलास या ठिकाणी. ही जागा 122 वर्ष जुनी आहे. कॅन यू इमॅजिन? आपल्यापेक्षा 100 वर्ष जुनी आहे. आणि आम्हीच नाही तर गांधीजी, वल्लभभाई पटेल I love- इतके मोठे लोक इकडे येऊन कस्टमर होते या जागेचे. So- गांधीजी, वल्लभभाई पटेल आणि इंद्रजीत आणि सावनी. आम्हाला एक मिक्स्ड ब्रेकफास्ट दिलाय ज्यामध्ये काय काय बरं, जिलेबी आहे, फाफडा आहे, पापडी आहे, बटाटाचा वडा आहे आणि याला पात्रा असं म्हणतात, त्यासोबत कढी आणि चटणी. ब्रेकफास्ट हेवी. सॉल्टेड. सो हा जेठालाल प्रकार आहे राईट. हो. थांबू नको. जिलबी का? सो त्याच्याशी एकत्र छान टेस्ट येते. आणि या जिलबीत ना ऍक्च्युली तुम्हाला तुपाची टेस्ट येते. आणि ह्या सगळ्यांमध्ये मला हा प्रकार फार आवडला, कच्ची पपई. लहानपणी आपण करायचो ना कच्ची पपई, पक्की मी पपई. कधी खाल्लं नव्हतं. म्हणायची हा, हा, टंग हा. ट्विस्टर. सो ऑल इन ऑल हेवी नाही पण एक छान असा एक वेगवेगळ्या टेस्टनी भरलेला विथ लॉट ऑफ फ्लेवर्स असा एक ब्रेकफास्ट झाला. चिल ब्रेकफास्ट आहे. म्हणजे Chill असं breakfast आहे. फार म्हणजे आपण आम्ही असं काही हेल्दी खातोय किंवा हेल्दी असं खातो काही असं नाही, पण दिवसभर आम्ही पुढेही अजून बरंच खाऊ शकतो असा ब्रेकफास्ट आहे. ही सावनीने बनवलेली जिलेबी आहे, मी बनवणार. क्या बात आहे. तर आम्ही गुजराती नावाच्या एका अमेझिंग जागी आलोय आणि इथे आम्ही मागितले थे फुलके. गुजराती कुझिन इतकं व्हरायटी आहे त्याच्यामध्ये की त्यांनी आम्हाला दोन वेगवेगळ्या व्हरायटीच्या डिशेस दिल्या आहेत आणि दोन वेगवेगळ्या प्रांतातल्या डिशेस. जसं आता शेवभाजी, ही शेव टमाटरचा साग आहे, तो आहे काठियावाडी डिश आहे. ती अशी जागा आहे जिथे भाज्या नाही उगत, म्हणून तिथे तुम्हाला एकही भाजी दिसणार नाही. बट वेअर ॲज उंदियो तिथे भाज्याच भाज्या आहेत, जो एक सुरती पदार्थ आहे. तर उंदियो ही थंडीतली स्पेशालिटी आहे. संक्रांतीच्या वेळेस ती बनवतात खास करून. ह्या व्यतिरिक्त पण गुजराती पीपल आर बेस्ट ॲट जुगाड. सो इथे काहीतरी नवीन इनोव्हेशन म्हणून भाकरी पिझ्झा आहे. खूप जास्त प्रॉमिनंट भाकरीची चव आणि यावेळी जरा भाकरी जाडी पण आहे. काठियावाडी भाकरी आहे गेस. मित्रांनो, मोहनथाल. हे खूप छान असे एकदम सॉफ्ट स्मूथ टेक्स्चर आहे. त्याच्यात जी अशी बटरी चव आहे, त्याच्यात साजूक तुपाची चव, तुला जी जिलेबीला ती चव लागली ना, सो तसं माझं त्या ह्याच्याबरोबर की हा एकदम प्रॉपर तुपाची टेस्ट येते. अँड वॉट्स द वर्डिक्ट? अमेझिंग लंच. आय थिंक हे माझं फेवरेट आहे. शेफ छासच्या नोटवरती आपण Oh, yes. आमच्या बाजूची बिल्डिंग बघा. एकेकाळी एक छोटंसं दुकान होतं आणि आता इंदुबेन खाकरावाला इज अ ब्रँड. 1965 पासून ते खाकरे बनवत आहेत आणि 54 वर्ष खाकऱ्यांची तीच सेम टेस्ट आहे. आणि ते खाकरे आम्ही खायला आता चाललोय. मजबूत खाकरे खरेदी केलं आम्ही. आणि तिकडे ना जागा नव्हती अशी खायला, आम्ही ते इकडे आणले. आम्ही आता टेस्ट करणार आहोत इंदुबेन खाकरा. हा आहे रोटला खाकरा मसाला. हा मी चूज केला. नाईस. हा हँडमेड आहे कारण हा बघ ना किती जाड आहे आणि भरड आहे. अख्खे टीव्ही वगैरे दिसत याच्यावर, पण थोडा तिखट आहे म्हणून मी चांगला एक फ्लेवर अजून चूज करू शकलो असतो. येस. पण आपण एरवी जे मुंबईत अगदी पातळ खाकरे खातो त्यापेक्षा हा खूपच वेगळा आहे. बऱ्यापैकी झाड आहे. गुड. तर आजची आमची शेवटची जागा आहे विशाला आणि ही खरंच नावाप्रमाणे ह्यूज जागा आहे. हो आणि
असं एक रेस्टॉरंट नाही, असे इथे 3-4 झोपड्या आहेत जिथे अशी मोठी लांबलचक भारतीय बैठक आहे आणि ते तुम्हाला आवाढव्य थाळी आणून देतात. आणि हे तेवढंच नाही आहे, तर इथे रेस्टॉरंटमध्ये म्युझियम आहे, भांड्यांचं म्युझियम, गाईचा गोठा, मंदिर वगैरे आहे. आणि ते सगळेचे खूप हॉस्पिटॅलिटी इतकी कमाल आहे की इथे एक ढोल चालू आहे, सगळे गरबा खेळताय, सगळे तुम्हाला राम राम म्हणताय. सो अशी वाईब आहे साधारणतः इकडे. Yes, आणि आता आपण थाई खाणार आहोत. We are just getting started, guys. हे फक्त सॅलड्स आहेत. Can you imagine? अरे केवढं आहे, संपणार आहे का? अरे ऐसा आइटम इधर मत लाव. असू दे. तर आता आपण काय काय आहे हे लोकांना सांगूया. मी माझा आवडता पदार्थ सगळ्यात पहिले सांगणार आहे. त्यांनी ना वेगवेगळ्या भाकऱ्या दिल्यात आणि इतकं गोड लोणी आहे, एक छोटूशा पणतीसारख्या वाटीमध्ये लोणी आहे. सो काय करायचं, तेवढं लोणी काढायचं, भाकरीवर लावायचं, बटाट्याची भाजी, उंदीव, फ्लावरची भाजी, मुगाची डाळ, खोबरं पाक, खोबऱ्याच्या वडीसारखं, ढोकळे, दाल वडा, पापड, जिलेबी अँड खिचडी. तर हा होता आजचा आमचा कमाल दिवस. मला तर खूप मजा आली आणि खाणं तर खूप आवडलं. व्हॉट अबाउट यू? हो, खूप भारी होतं. पण त्याहून भारी काय होतं माहिती आहे का, आजच्या अख्ख्या दिवसामध्ये व्हाईट वंटीवरती एकही डाग नाही पाडला. माझ्या आईला आज अभिमान असेल मला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भाटुपाला सबस्क्राईब करा. आणि हे सगळं घडवून आणलेलं अक्षर ट्रॅव्हल्स आणि आम्हाला होस्ट केलं त्यांनी ह्या अख्ख्या ट्रिपवरती. सो थँक्यू अक्षर ट्रॅव्हल्स अँड पंकज ऑफकोर्स. त्यात ते हेरिटेज वॉक्स ऑर्गनाईज करतात अहमदाबादमध्ये आणि इतर पण काही त्यांचे टूर्स असतात. सो त्यांचं जे काय इन्फॉर्मेशन असेल ते डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की चेक करा. येस, आणि तुम्हाला पुढचा कुठचा व्हिडिओ आमच्याकडनं बघायला आवडेल हे नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि जय श्री कृष्ण. जय श्रीकृष्ण.